Hello students, welcome to Gyan Ki Baat channel. Meenakshi cried, "Oh, lovely bird in the garden. Can you see it?" मीनाक्षी विचारले, त्या बागेत एक सुंदर पक्षी आहे, पाहिलत का तुम्ही? नो, वेअर इज इट? नाही, तो कुठे आहे? मीनाक्षी रिप्लाइड, देर अंडर द मँगो ट्री. तेथे त्या आंब्याच्या झाडाखाली. आय कॅन सी इट नाउ. हो हो, मी आता त्याला पाहू शकतो. व्हॉट अ लवली बर्ड. किती सुंदर पक्षी आहे. Oh, lovely bird, can you see it? वेअर इज इट? On the branch. झाडाच्या फांद्यावर. हो, व्हॉट अ लवली बर्ड. हो, किती सुंदर पक्षी आहे. Oh, what a lovely bird in the garden. Can you see it? तुम्हाला तो दिसतो का? नो, वेअर इज इट? Behind that bush. झुडपाच्या पाठीमागे आहे. व्हॉट अ लवली बर्ड. हो, किती सुंदर पक्षी आहे तो. ओ, बर्ड इन द कोकोनट ट्री. तो पहा, नारळाच्या झाडामध्ये पक्षी आहे. व्हॉट अ लवली बर्ड. हो, किती सुंदर पक्षी आहे. बर्ड नियर द स्टोन. पक्षी दगडाच्या जवळ आहे पहा. हो, पक्षी दगडाच्या जवळ आहे. नो, बर्ड इन फ्रंट ऑफ दॅट प्लांट. पक्षी त्या रोपट्याच्या समोर आहे. हो, त्या सुंदर पक्षी छोटीशी रोपटे समोर आहे. Students, now activity time. चित्र व शब्दांच्या जोड्या लावा. बर्ड अंडर द चेअर. पक्षी खुर्ची खाली आहे. बर्ड इन द बॉक्स. पक्षी खोक्यामध्ये आहे. बर्ड ऑन द टेबल. पक्षी टेबलवर आहे. बर्ड इन फ्रंट ऑफ द डॉग. पक्षी कुत्र्याच्या समोर आहे. बर्ड बिहाइंड द बुश. ती झुडपाच्या मागे आहे. बर्ड नियर द डोर. पक्षी दरवाजा जवळ आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.